तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे। आता आपण पुन्हा चाललो आहे देवळात। तर मगाशी तुम्ही जो व्हिडिओ बघितला त्याचाच सेकंड पार्ट म्हणजे आता संध्याकाळची भजनं तसंच महाप्रसाद आणि रंगीत दिंडी म्हणून एक पद्धत असते आमच्याकडे, तर ते सगळं मी कव्हर करणार आहे। चला तर मग आता देवळात जाऊया, व्हिडिओला सुरुवात करूया। व्हिडिओ दाखवतोय नंतर। शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, तथास्तु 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 तथास्तु। मोठी जत्रा वाटतं बिग फॅन तर रात्रीचं आता मंदिर बघा खूप सुंदर दिसता। तर दुकानात नवीन विक्रेतो इलो अयो दुकानाचो मालक मागे उभो उलटा आता उलटा अरे असा उलटा तर तिथे उभी राहून का खातो।
Thank you.